या सरकारचे 100 अपराध भरलेत आणि 100 अपराध शिशुपालाचे भरल्यानंतर काय करावं लागतं हे श्रीकृष्णाने आपल्याला सांगून ठेवलेलं आहे. 100 अपराधानंतर पहिली संधी पंढरपूरकरांना मिळालेली आहे. पहिली संधी पंढरपूरच्या नागरिकांना आणि मतदारांना मिळाली आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही या निवडणुकीमध्ये यांचा कार्यक्रम करा. मी राज्यामध्ये यांचा कार्यक्रम करून दाखवतो. या निवडणुकीमध्ये समाधान आवताडेच्या रूपानं तुम्ही मला एक आमदार दिला की यांचा करेक्ट कार्यक्रम मी केला म्हणून समजा. त्याची चिंता तुम्ही करू नका. येत्या 17 तारखेला सगळे लोक मतदानाला जा, कमळाची बटन दाबा आणि या ठिकाणी भव्य असा विजय या ठिकाणी मिळवून द्या. बोला भारत माता की, भारत माता की जय भवानी, जय भवानी, जय हिंद, जय महाराष्ट्र.